तर एखाद्या बाळाला ताप आहे, पण सोबत-सोबत त्याला सर्दी खोकला पण आहे. तर अशा वेळेस मग पॅरेंट्सला, पालकांना हा प्रश्न पडतो, की आता याला थंड पाण्याने पुसून काढायचं किंवा थंड पाण्याने अंघोळ करून द्यायची की नाही? तर मग अशा वेळेस नेमकं काय करायचं? सर्दी, खोकला आणि ताप काही असेल, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की ताप चढू न देणे लहान मुलांना. कारण ताप जास्त चढला तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स होतात. त्यामुळे त्याला सर्दी, खोकला जरी असेल, तरी आपल्याला त्याला थंड पाण्याने अंघोळ करून द्यायची आहे आणि पुसून पण काढायचं आहे. जेणेकरून ताप लवकरात लवकर कमी होईल.